ही संघाचा स्मित्यानंत स्ट्रायकर्स जासई या संघाच्या बारावी प्रतिनिधीला विनंती केली जाते की आपण आपल्या आसनावरती लवकर लवकर यायचं आहे. मॅच ऑन होतोय, मॅच आपण पाहतोय. आजच्या दिवसातील अनुक्रमे ही पाचवी मॅच आणि या मॅच मधील या अगोदरचा झालेला थरार तोच थरार पुन्हा एकदा पाहायला मिळेल या इनिंग मध्ये. गोलंदाजी मार्कवर बदल होतोय. पहिल्या क्रमांकाचा गोलंदाज पाहायला मिळतोय ध्रुवीत मात्रे गोलंदाजी करणार. पहिला चेंडू फिरला, गेम ऑन होतोय. पंचांचा हिरवा कंदील, ग्रीन सिग्नल दिला, मॅच स्टार्ट होईल. चेतन स्ट्राइक वरती आहे, गोलंदाजी मार्कवर ध्रुवीत मात्रे. जलद गतीचा हा गोलंदाज, अगदी वेगवान चेंडू फेकण्यात निष्णांत असणारा हा गोलंदाज आहे आणि या गोलंदाजाकडून पहिला चेंडू पाहायला मिळेल. फर्स्ट डिलिव्हरी, फर्स्ट बॉल, शॉर्ट पिच, हलकासा चेंडू होता. जागा निवडली आहे मोक्याची आणि मोहर लावली आहे सहा धावसंख्येची. ध्रुवीत चकेलाय. चेतन मात्रेनं अगदी युपीएलच्या या आजच्या दिवसातील पाचव्या मॅच मध्ये हा स्वागत केलाय. अप्रतिम क्लास, मन्नट वेगानं चेंडू जसा आला पिच वरती तसं वेगानं त्याला रिटर्न पाठवला सहा धावसंख्येसाठी. ही ओळख आहे चेतन मात्रेची. परंतु गोलंदाजीमध्ये बदल करणं आणि फलंदाजांना चकवा देणं ही ध्रुवीत मात्रेची ओळख आहे. दोघांमधील युद्ध असेच चालू राहणार. दुसरा चेंडू आपण पाहतोय आता. स्लोवर परिवर्तन केलं होतं गोलंदाज, पंचांचा इशारा. अवांतर आहे, अगदी तम बाहेर चेंडू झालाय. पिचिंग नंतर थोडाफार बाईट स्विंग होतोय, पंचांचा इशारा होतोय. अवांतर वाईड, एक धावसंख्या जोडली जाईल. धाव फलक पुन्हा एकदा एका धावसंख्येनं पुढे वाटचाल करतोय सात वरती. एक चेंडू झालाय आतापर्यंत निर्णायक आणि एका चेंडू नंतर धावसंख्या पाहायला मिळतात सात. बिन बाद सात, सेवन फॉर नॉन लॉस्ट. चला, एक चेंडू झाल्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती बदल करण्याचा प्रयत्न केला होता ध्रुवीतनं, परंतु चेंडू थोडाफार अधिकतम बाहेर गेला स्विंग होऊन आणि त्या मुलीच की काय, एक अवांतर धावसंख्या जोडली जाईल. एका धावसंख्येनं भर पडते सात पर्यंत. पहिलं षटक चालू आहे. हा वेगानं चेंडू फेकला, बॅटची कडा लागली की काय, पंचांकडे अपील, आऊट अपील केलाय आणि दोन्ही पंचांना डिसिजन आपल्याला पाहायला मिळतोय. इट्स नॉट आउट. शरीराला घासून हा चेंडू फर्स्ट स्लिप कडे ट्रॅव्हल झाला होता. कुठली धावसंख्या नाहीये. एका बाजूनं सुरुवातीच्या या तीन चेंडूपैकी दोन निर्णायक चेंडूंवरती वेगवेगळ्या हालचाली पाहायला मिळतात. एका बाजूनं अप्रतिम षटकार पेच केला, त्यानंतर थोडाफार शरीरापासून बाहेर फेकला, अवांतर होता आणि यानंतर अगदी शरीराला चेंडू फेकलाय. कमालीचा खेळ, अगदी वेगवान प्रगतीशील क्रिकेट. हा स्लोवर चेंडू, परंतु यावेळी बॅट छरणार मध्ये येतोय दमदार अधिक लांबणीवरती. लांब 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 षटकार. काय कमालीचं क्रिकेट पाहायला मिळतोय. एका बाजूनं मीच, दुसऱ्या बाजूनं सिक्स. अप्रतिम आणखीन शॉर्ट पिच चेंडू होता. इथून मात्र अगदी शरीराच्या समोर वेगवान चेंडू जातोय आणि इथं मात्र फलंदाजाला थांबवलं जातोय. एका बाजूनं धावसंख्या येतात, दुसऱ्या बाजूनं गतिरोधक लावले जातात. धावसंख्या पाहायला मिळते आतापर्यंत या षटकातील. चार चेंडूंचा खेळ संपतोय. दोन षटकार, एक अवांतर, दोन निर्धाव, तेरा धावसंख्या. 13 फॉर नॉन लॉस्ट. हा चेंडू अगदी बुंद्यात फेकला होता. क्षेत्ररक्षक आहे तिकडे आणि इथून पकडला जातोय झेल आणि इथून संपतोय वेगवान फटकेबाजी करणाऱ्या चेतनचा. अगदी जीवलग नव्हे तर अनेक कंपनीज मध्ये नोकर भरतीसाठी आपल्या जवळील मुलांना व्यावसायिक होण्यासाठी सुद्धा प्रोत्साहित करणारे. आपण एक व्यावसायिक असताना आपल्या समोरच्याच व्यक्तींना सुद्धा, त्यांना सुद्धा त्या क्षेत्रात अगदी प्रावीण्यपूर्ण कामगिरी करण्यासाठी प्रोत्साहित करणारे. अनेक मुलांना उपयुक्त असणाऱ्या नोकऱ्यांचा पुरवठा करणारे.
हे असे समाजातील एक व्यक्तिमत्वच नव्हे तर एक चांगले मार्गदर्शक म्हणून पाहायला मिळतात. आणि त्यांच्याच माध्यमातून या स्पर्धेसाठी UPL सीझन 3 साठी त्यांचा ब्रँडेड आकडा 5055 5055 रुपयाची धनराशी इथे मात्र प्राप्त केली जाते. थँक्यू व्हेरी मच सन्माननीय निलेशजी पाटील साहेब. षटक क्रमांक पहिला चालू आहे. एक चेंडूचा खेळ अजूनही बॅलन्स आहे. धावसंख्या पाहायला मिळतात 13. आता मात्र एक विकेट मिळवली आहे. चेतन बाद झाला ज्या चेतननं 2 षटकार पेश केले होते. वेगवान लांबणीवरती षटक षटकार पेश करणारा चेतन परतलाय. नवीन फलंदाज बॅटचा फेस ओपन केलाय. कॅच हवेमध्ये आणखीन एक फलंदाज लागलाय गळाला मासा ठोको. लाईन क्रॉस केली आहे त्यामुळे 2 धावसंख्येची नियमानुसार पेनल्टी तुम्हाला लागली जाईल. स्मिथ अँड अनंत स्ट्रायकर्सला अगदी चांगलं लक्ष आकाशजी टकले यांचं. क्रिकेटमधील हा व्यक्ती सातत्यानं भ्रमण करणारा अनेक मैदान अनेक स्पर्धा व्यावसायिक क्षेत्रात फार मोठं नाव आकाश टकले एक स्वतः वैयक्तिक स्मार्ट क्रिकेटर आहेत आणि त्यांच्या माध्यमातून लक्ष केंद्रित केलं जातोय. ही पहिली पेनल्टी लागली जाते स्मिथ अँड अनंत स्ट्रायकर्स या टीमला 2 धावसंख्येची आणि ही निश्चितच क्लिअर केली जाईल. पहिलं षटक संपलं. ध्रुवीत मात्रीचा पहिला चेंडू होती. जो काही षटकार वेगवान आला होता ना गोलंदाज आणि फलंदाजामध्ये युद्धात फलंदाज जिंकला होता. त्याच्यानंतर शरीरापासून दूर चेंडू फेकले गेले होते. नंतर आणखीन एक षटकार पाहायला मिळाला आणि त्यानंतर मात्र 2 विकेट्स. कमालीचं क्रिकेट. अगदी वेगवान बदल करणारा हा क्रिकेटचा खेळ आणि त्या खेळातील बदल आपण पहिल्या षटकात पाहिला. पिट्टू दुसरं षटक घेऊन आला. पिट्टूचा हा चेंडू अगदी वेगवान खोलवर गतीनं जातोय. यष्ट्यांच्या बरोबर अर्ध्या मापन हा चेंडू फाटी जातोय. निर्धाव चेंडू फेकला जातोय. साईश आपण स्ट्राईक वरती पाहतोय. स्वतः कर्णधार आहे आपल्या टीमचा. दोन्ही संघांकडे आपण जर पाहिलं तर एक विजय एक पराजय. हा चेंडू हिट केलाय चाललाय ऑन साइट ला आणि इथू येतोय बेमिसाल टायमिंग ब्रँडेड षटकार. एका बाजूनं निर्धाव चेंडू दुसऱ्या बाजूनं षटकार. स्लोवर चेंडू गतीमध्ये परिवर्तन बदल केला होता पिट्टूनं आणि यावेळी सक्सेस झालाय. अनेक वेळा अशा प्रकारचं कौशल्यवान चेंडू फेकण्यातून निष्णांत आहे हुशार आहे पटाईत आहे आणि त्या पटाईतले त्या पट्ट्यातले चेंडू या क्षणी पाहायला मिळतात. निर्धाव चेंडूची फेकी होते. साईश थोडा गडबडीत सापडतोय. पहिला निर्धाव दुसरा षटकार तिसरा निर्धाव 3 चेंडू फेकलेत. चौथा चेंडू वेगवान सरळ दिशेनं पाठवलाय पंचांच्या डोक्याच्या वरून. क्षेत्ररक्षक आहे केदारनं फील्ड केलाय. एक धावसंख्या. चांगलं क्रिकेट. अप्रतिम गोलंदाजी खोलवर गतीची त्याच्यानंतर फटकेबाजी त्याच्यानंतर अप्रतिम टायमिंग क्षेत्ररक्षण सगळं काय अगदी सुरळीत चालू आहे. आणि अशा प्रकारच्या क्रिकेटमध्ये प्रत्येक जण आपल्याला प्रूव करायला पाहतात. अगदी स्वतःला प्रसिद्धी क्रिकेटमधील आपलं नाव आपला ठसा आपली ओळख ही देण्यासाठी हे सर्व काही आयोजन आहे. कारण ही UPL आहे अगदी आपल्या तालुक्याची मानाची स्पर्धा. उलटा चेंडू फक्त जागेदुली फ्लिक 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 आणि इथून येतोय धावसंख्येचा केलाय क्लिक.
सचिन म्हात्रेंना हा फटका पाहायला मिळतोय आपण त्यांच्या बॅटमधून. अप्रतिम काय फलंदाजी चालली, दुसऱ्या बाजूने गोलंदाजी चालली, मागच्या षटकात दोन षटकार, या षटकात मध्ये दोन षटकार, अप्रतिम क्रिकेट. आणखीन एक फटका एक्झिक्युट केला, लॉंग ऑफला चाललाय, क्षेत्ररक्षक आहे तिकडे, मिड ऑफ कडे चेंडू चाललाय. एक धावसंख्या, एक धावसंख्या, त्यानंतर एक, त्या अगोदर एक षटकार, त्या अगोदर एक षटकार, टोटल धावसंख्या या षटकात पाहायला मिळतात आतापर्यंत 14, पहिल्या षटकात आल्या 13 धावसंख्या. दोन षटकांचा इथं खेळ संपतोय आणि दोन षटकात धावसंख्या पाहायला मिळतात 2-27 रन्स ऑन बोर्ड आफ्टर लुझिंग. यानंतर थोडाफार बदल केलाय, पहिला पराभव केल्यानंतर दुसऱ्यामध्ये बदल न करता विजय केल्यानंतर हा बदल केलाय. आणि इथून मात्र ध्रुवीत मात्र हे दोन षटक फेकणार. दोन्ही षटकात आपण पहिला दोन दोन षटकार पाहायला मिळालेत आणि हे तिसरं षटक आहे. या अगोदर जयमात दिघुडे संघानं अगदी 93 धावसंख्या केल्या होत्या. या संघासमोर अधिकतम धावसंख्या करण्यासाठी केलेला हा प्रयत्न, परंतु फसलाय फलंदाज, पकडली कॅच. स्पर्धेचे मुख्य आयोजक सन्माननीय मोठीजे ग्रुप ग्राम पंचायतीचे सरपंच, अकादमी सामाजिक कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे सर्वे सर्व, आणि या थोड्या दिवसातच याच मैदानावरती रजनी क्रिकेटचे सामने पाहायला मिळतील. त्यांचे मुख्य आयोजक सन्माननीय दीपकजी भोर साहेबांचं शुभ आगमन पाहायला मिळतोय. ध्रुवीतनं दुसऱ्या षटकात पहिल्या चेंडूवरती विकेट मिळवली आहे. हा डिसिजन चांगला आहे पिट्टूचा आतापर्यंत पाहायला मिळतोय, कारण ध्रुवीतनं आतापर्यंत 3 फलंदाज परतवलेत. गुड डिसिजन, या मॅच मध्ये हा घेतलेला निर्णय आतापर्यंत टीमच्या वाटेनं चांगला आहे आणि तो कुठपर्यंत अगदी योग्य ठरतोय. योग्य आणि अयोग्यामधील हे 5 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे त्या षटकातील. षटक चालू आहे, तिसरं चेंडू फेकला, एक धावसंख्या झाल्या 27, गडी गहाल झाले 3. वेगवान अप्रतिम, अगदी चेंडू पडल्यानंतर अगदी वेगानं जातो शीर्षकाकडे आणि इथून येतो आणखीन एक निर्धाव चेंडू. अगदी धमाकेदार चेंडू फेकण्यात हा गोलंदाज वारंवार यशस्वी होताना पाहायला मिळतोय. रायगड मधील फार व्यावसायिक क्रिकेट मधील एक मोठं दर्जेदार नाव आहे ध्रुवीत म्हात्रे, उजव्या हाताचा अधिकतम वेगवान चेंडू फेकणारा वेगवान गोलंदाज. आणि या गोलंदाजा पुढे फटकेबाजी करणं इथून मात्र आता कठीण होतोय की काय असं चित्र पाहायला मिळतोय. दोन चेंडू मागे, एक विकेट मिळवली, एक निर्धाव फेकलाय आणि फलंदाजाला थोडाफार प्रश्नचिन्ह निर्माण केलाय. आणखीन वेगवान चेंडू शरीराकडे फेकला होता, चाललाय स्क्वेअर लेगच्या दिशेनं, क्षेत्ररक्षक आहे तिकडे, फील्ड करतोय आणि फील्ड केल्यानंतर एक धावसंख्या पाहायला मिळतोय. पर्याप्त वेळेमध्ये धावसंख्या एक कम्प्लीट केली जाते. एका धावसंख्येनं धावफलक जो थांबला होता तो एका धावसंख्येनं आता पुढे सरसावलाय पाहायला मिळतोय. 28 वरती 28 रन्स ऑन बोर्ड आफ्टर प्रोग्रेसिंग थर्ड ओव्हर. आणि ध्रुवीचं हे वैयक्तिक दुसरं षटक आहे. धावसंख्या झाल्यात 28, 3-28. स्मित्यानंत स्ट्रायकर जासे या टीमनं आतापर्यंत धावसंख्या केल्यात 28. 5 षटकांचा सामना आहे आणि 5 षटकांच्या या पहिल्या सत्रामध्ये किती धावसंख्या जमवल्या जातील येणं गरजेचं आहे. आणि धावसंख्येसाठी केलीये धावाधाव, येतोय 6 धावसंख्येसाठी स्मित्यानंत स्ट्रायकर.
हुशार असणारे गोलंदाज यांवरती षटकार पाहायला मिळतात. त्यानंतर हा फटका लॉंग अपच्या दिशेने अगदी स्वीट अँड स्माइली सिक्स. साईश मात्रे नावाचं ब्रँड जे काय अगदी वेगवान चाललंय ना ते वेगापुढं हा गोलंदाज इथून मात्र नतमस्तक झाला की काय. दोन चेंडूंवरती दोन क्लासिकल ड्राईव्ह, दोन्ही अप्रतिम षटकार. आणि हा चेंडू पंचांचा इशारा इट्स नो आणि क्लीन बॉल होऊन चेंडू चाललाय सी मारीच्या पार. पंचांचा इशारा तो इट्स अ नो बॉल, नो प्लस फोर. पाच धावसंख्या येतील. ज्या षटकानं अप्रतिम सुरुवात केली होती या इनिंग मधील तिसऱ्या षटकात, त्या षटकाला जणू काय कलाटणी लागली आहे. अगदी मधमाशीच्या पोळ्यावर एखादं दगड मारावा आणि त्या माशा पेटून उठाव्या अशा प्रकारच्या या षटकात मात्र तिसऱ्या चेंडूवर जो काय दगड मारलाय ना साईश मात्रेनं, अगदी धावसंख्या पेटून उठल्यात. तब्बल धावसंख्या जमा झाल्यात या षटकात 17 आणि अजूनही खेळ बॅलेन्स आहे या षटकातील शेवटच्या चेंडूचा. कमालीचं क्रिकेट पाहायला मिळतोय. लास्ट डिलिव्हरी थर्ड ओव्हर. फ्री हिट होता लॉंग अपच्या दिशेनं. इट्स हाय अँड हँडसम आपल्या टप्प्यात आलं ना तर आपण कार्यक्रम करतोच. एकावन्न धावसंख्या. ज्या दोन सुरुवातीय षटकामध्ये धावसंख्या 27 पाहायला मिळाल्या होत्या ना, त्या तिसऱ्या षटकात अगदी 24 धावसंख्येची भर पडते. 24 धावसंख्या अधिकतम वेगवान वाढल्या जातात आणि स्कोर कार्ड वरती भरती वेगवान झाली जाते धावसंख्येची. धावफलक पाहायला मिळतोय 3-51. 51 रन्स ऑन बोर्ड. तीन वेगवान षटकार, एक नशिबाचा चौकार आणि धावसंख्या वेगवान पाहायला मिळतात 51. 51 धावसंख्या झाल्यात आतापर्यंत. दोन षटकांचा खेळ अजूनही पर्याप्त आहे आणि या दोन षटकांमध्ये अजून किती धावसंख्या जमवल्या जातील. समोरचा आपण संघ पाहतोय जय माता दी धिगोडे. ज्या संघानं या अगोदर ज्या सामन्यात धावसंख्या केल्या होत्या 93-93 धावसंख्या केल्या होत्या आणि या टीम सोबत धावसंख्या करत असताना पहिल्या सत्रामध्ये तशाच प्रकारची धावसंख्या उभी करण्यासाठी हा जोरदार जोरकस प्रयत्न पाहायला मिळतोय. अप्रतिम फटकेबाजी आक्रमण. हा चेंडू इथून होतोय क्लीन बॉलच्या स्वरूपात फलंदाज बाद. केदारनं अगदी रिप्ले दाखवलाय मागच्या मॅच मधील, तिथून सुद्धा लेग स्टंप उकडून काढला होता आणि या क्षणाला सुद्धा पहिल्या चेंडू लेग स्टिक उकडून काढली आहे. अगदी जो चित्र आपण चित्रीकरण जो थोड्या वेळा अगोदर पाहिला होता ते सेम चित्रीकरण या क्षणी सुद्धा पाहायला मिळतोय. वेगवान चेंडू होता, यॉर्कर लाईनचा चेंडू आणि फर्निचर पूर्णपणे डिस्ट्रॉय केला, मोडून काढला सर्व काही आणि खेळ सुद्धा. चौथी विकेट पाहायला मिळते. आतापर्यंत धावसंख्या पाहायला मिळतात स्कोर कार्ड वरती 51. चौथ्या षटकाच्या पहिल्या चेंडू मध्ये फलंदाज बाद झालाय. नाव आहे ऋषी नारंगीकर. क्लीन बॉलच्या स्वरूपात फलंदाज बाद झालाय ऋषी नारंगीकर आणि त्यानंतर नवीन फलंदाज पाहायला मिळतोय निकेश. नवीन प्लेयर, नवीन फलंदाज निकेश. लोअर फुल टॉस होता हा चेंडू परंतु एसटी सोडून जातोय. हलकासा एक दोन इंचाचा फरक असावा
ज्याप्रमाणे या रिएक्शन पाहायला मिळते केदारची आणि यष्टीरक्षकाची, तर हाही चेंडू त्या दिशेनं फेकला होता, त्याच अँगलनं, त्याच अंदाजानं आणि त्याच युक्तीप्रमाणे, परंतु युक्तिवाद योग्य ठरला नाहीये. वाईट धावसंख्या एक जोडली जाईल, 52 धावसंख्या. हा चेंडू पुन्हा एकदा चाललाय त्या दिशेनं, हा चेंडू थोडाफार वेगवान होता, खोलवर गतीचा होता, हा चेंडू जातोय पुन्हा एकदा अवांतर. एक क्लीन बॉल लगातार, दोन अवांतर, धावसंख्या पाहायला मिळतात 53, 53 रन्स ऑन बोर्ड. प्रयत्न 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 आणि प्रयत्न हे चालू आहेत केदारचे गोलंदाजीच्या शैलीत असताना. हा वेगवान चेंडू पिचवर पडल्यानंतर उचली घेतोय आणि हे उचली घेणारे चेंडू फलंदाजांच्या फटक्यापासून वंचित राहताना पाहायला मिळतात. एक निर्धाव येतोय, दोन अवांतर, पुन्हा एकदा निर्धाव चेंडू फेकला जातोय. म्हणजे षटकाची वेल बॅलेन्सिंग चालू आहे आता, मात्र केदारच्या बाजूने म्हणावे लागेल तर दोन धावसंख्या दिल्यात, दोन चेंडू फेकलेत, निर्णायक चौथं षटक चालू आहे, धावसंख्या झाल्या 53. स्मित आनंदचा स्ट्रायकर जासई, सचिन स्मृती. हा स्लोवर चेंडू हवेत, मिस टाइम हिट, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली कॅच पकडली आहे आणि इथून मात्र होणार झेलबादच्या स्वरूपात निकेश बॅक टू डग आउट. अगदीच डीजे मास्टरनं समाज येतील आता मात्र चर्चेला असणारा विषय छेडलाय. चर्चेला असणारा बहुचर्चित हा विषय आणि सर्वच कडे हीच हालचाल आहे. असू द्या, हालचाली चालू राहतील, पण आपण पाहत राहा UPL. आपण पाहताय चहूबाजूनं चार स्टँड पाहायला मिळतात. उजव्या बाजूला जर आपण पाहिलात तर अजय 74 नावाचं स्टँड पाहायला मिळतोय. त्याच्यानंतर या दिशेनं उजव्या बाजूला प्रवीण घासे युवा प्रतिष्ठान स्टँड पाहायला मिळतोय. मैदानाच्या डाव्या बाजूला आपण पाहता दिलीप शेठ भुईर, छोटम शेठ स्टँड पाहायला मिळतोय आणि त्या नजदीकच बरोबर टॉस बॉक्सच्या बाजूला आई माईमौली अक्कादेवी स्टँड पाहायला मिळतोय. सबोजून हे ससलेलं बॅनर्स, त्यानंतर रंगीत दोन पट्टे आणि याच पट्ट्यानं हा शोभेवंत मैदान आणि या मैदानातील ही बहुचर्चित स्पर्धा, नाव आहे UPL उरण प्रीमियर लीग सीझन 3. पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील हा सामना आपण पाहतोय. उलटा स्वतः चेंडू वेल कनेक्ट झाला नाहीये, बॅटची कडा लागली आहे. एकच धावसंख्या मिळेल, एक धावसंख्येनं या षटकाचं आतापर्यंत विवरण केलं. षटकात आतापर्यंत चेंडू फेकले 4, विकेट्स मिळवल्यात 2, धावसंख्या दिल्यात 3, यशस्वी षटक आहे. या षटकात तीन षटक, या तीन अगोदरच्या तीन षटकात आपण पाहिलं होतं अनुक्रमे पहिल्या षटकात 2, दुसऱ्या षटकात 2, तिसऱ्या षटकात 3 षटकार पाहायला मिळाले. परंतु केदारच्या या षटकात मात्र जसा काही साईश मात्रे स्ट्राईक पासून थोडा वंचित राहिला ना, तशा प्रकारे धावसंख्या कमी येताना पाहायला मिळाल्या. पिचवरती स्ट्राईक आहे आणि तो साईश आहे आणि साईश स्ट्राईकवरती येणं फार महत्वाचं आहे मॅचमध्ये हे पाहायला मिळतोय. जसा स्ट्राईक वरती आला धावसंख्येसाठी मोहर लावली. ऑनसाईडला चेंडू चाललाय, क्षेत्ररक्षक आहे तिकडे, दुसरी धावसंख्या घेण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक पोहोचतोय तोपर्यंत. दुसरी धावसंख्या घेण्यात असताना धावचितच्या स्वरूपात आणखीन एक फलंदाज सयंत पाटील बॅक टू पवेलियन. दोन विकेट, त्यानंतर रनआउटच्या स्वरूपात एक विकेट, टोटल धावसंख्या पाहायला मिळतात. धावपलकावरती चौथं षटक चालू असताना 55, 55 रन्स ऑन बोर्ड. केदारनं कमाल केली या षटकामध्ये. तीन षटकात ज्या 51 धावसंख्या वेगवान आले होते ना, जी सरासरी 17 होती, ती आता सरासरी इथून मात्र घटली आहे, कमी झाली आहे आणि ती सरासरी आता मात्र या षटकाच्या अखेरीस आम्ही तुम्हाला नक्कीच कळवू. आतापर्यंत धावसंख्या झाल्यात 55, षटक चालू आहे चौथं, या षटकातील शेवटचा चेंडू आहे. केदार गोलंदाजी मार्गावर पुन्हा तयार. लोअर फुल टॉस चेंडू ऑफ साइड ला, पॉइंटच्या दिशेनं चेंडू चाललाय. हलोली सीमारेषेकडे वाटचाल करतो क्षेत्ररक्षक, तिकडे ध्रुवीतनं चेंडू फील्ड केलाय आणि पाहता पाहता धावसंख्या कंप्लीट केल्यात 2, षटक क्रमांक चौथा संपतोय. या षटकात धावसंख्या आल्यात 6
आणि धावसंख्या पाहायला मिळतात स्कोर कार्ड वरती 57 धावसंख्या. स्मित यांना अनंत स्ट्रायकर जासे, सचिन स्मृती जासे या संघाच्या धावसंख्या पाहायला मिळतात 57 रन्स ऑन बोर्ड. षटक झाले, धावसंख्या पाहायला मिळतात 57. सामना चालू आहे, आपण पाहतोय स्मित यांना अनंत स्ट्रायकर सचिन स्मृती जासे त्यांच्या विपक्ष आपला टीम पाहायला मिळते. जय माता दी दिगोडे मयूर उग्रते यांचा हा संघ, त्याच्यानंतर त्यांच्या विपक्ष आपल्याला पाहायला मिळतोय स्मित यांना अनंत स्ट्रायकर जासे. नवीन गोलंदाज विशाल पाहायला मिळतोय फुंडे गावातील हा गोलंदाज. युपीएलच्या पहिल्या सीझन मधील सुद्धा 5वं षटक फेकणारा हा गोलंदाज आणि युपीएल सीझन 3 मध्ये सुद्धा मी याची ही एच्युडोला पाहतोय. इथं मात्र सुद्धा 5व्या षटकासाठी निवड केली जातोय. स्लॉग ओव्हरचं षटक आहे, शेवटच्या षटकात धावसंख्या जास्तीत जास्त येतात आणि अशा प्रकारच्या धावसंख्येवर लगाम लावण्यासाठी हा गोलंदाज निवडलाय. लोअर फुलटॉस होता, फॉलो थ्रो मध्ये क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न चांगला होता. एक धावसंख्या झालीय, एक धावसंख्येनं स्ट्राईकवरती साईश पाहायला मिळतोय. साईशनं आतापर्यंत 4 षटकांची खेळी केली आहे, 4 षटकार पाहायला मिळतात. त्यानंतर 2 सिंगल 1 डबल, टोटल धावसंख्या 28 वरती साईश खेळतोय. षटक क्रमांक 5वा चालू आहे, गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय विशाल या इनिंग मधील या सत्रातील हा शेवटचा षटक. खोलवर गतीचा चेंडू ऑन साईडला आला, इथून मात्र एक धावसंख्या झाली थोडीफार मिस फील्ड आणि मिस फील्डच्या मोबदल्यात 2 धावसंख्या पाहायला मिळतात. एका बाजूने प्रयत्न आहे की जास्तीत जास्त काल साईश स्ट्राईक वरती असणं गरजेचं या टीमसाठी, स्मित अनंत स्ट्रायकर सचिन स्मृती जासे या संघासाठी. आणि दुसऱ्या बाजूने तो नॉन स्ट्राईक वरती राहायला पाहिजे हा मानस आहे जय माता दी दिगुडे या संघाचा. इथून मात्र एक थोडीफार मिस फिल्डिंग होते, थोडाफार दडपणाखाली क्षेत्ररक्षक पाहायला मिळाला आणि ते दडपणाचं उत्तर 2 धावसंख्येमध्ये पाहायला मिळतो. स्ट्राईक वरती पुन्हा येणार साईश, षटक क्रमांक शेवटचा 3रा चेंडू. स्विंग केला बॅटचा, स्विंग फटका बरोबर मिडल झाला नाही, क्षेत्ररक्षण चुकीचं, इथून जेल सुटलाय. आणि ही अशा प्रकारची धावसंख्या नाहीये साईश, आपल्याला माहित आहे एकच धावसंख्या, एकच धावसंख्या मिळणार आहे. एक धावसंख्येनं धावफलक पाहायला मिळते 61 धावसंख्या. धावसंख्या बोर्ड वरती पाहायला मिळतात. इथून मात्र बदल होतोय, उजव्या हाताचा फलंदाज येतोय. जे काम करायचं होतं ते आतापर्यंत होताना पाहायला मिळते. स्विंग केलाय पुन्हा एकदा, यॉर्कर लाईनचा चेंडू चाललाय फाइनल लेग क्षेत्रामध्ये, क्षेत्ररक्षक आहे तिकडे, धावपळ चालू आहे. एकच धावसंख्या, गणेश होता तिथं क्षेत्ररक्षक, गणेशनं फील्ड केलाय. एक धावसंख्या आलीये, एका धावसंख्येनं पुन्हा धावफलक पाहायला मिळते 65. ध्रुवीच्या 3रा षटकानंतर जी काय लगाम लावली धावसंख्येवरती केदारनं, ती लगाम या 5व्या षटकापर्यंत अजूनही सक्सेसफुल पाहायला मिळते. धावसंख्या पाहायला मिळतात 62 वरती हा मारलाय फटका, मी थांबणार नाही जास्त काल, कारण मला उडवायचा आहे धुवा आणि तो उडवलाय साईशच्या बॅट मधून. या इनिंग मधून येतोय साईशच्या 5 अशी काय फटक्यांची आठवण काढली ना, तो फटका पाहायला मिळाला. गोलंदाजाकडून चुकी झाली, लोअर फुलटॉस फेकायचा होता, मग थोडाफार फुलटॉस चेंडू झाला, बॅट वरती मिडल चांगला झाला, स्वीट साऊंडचा आवाज आला आणि तिथून मात्र फटक्यावर सुद्धा 6 धावसंख्येची मोहर झाली. 6 धावसंख्या येतात. शेवटचा चेंडू पुन्हा एकदा मिडल ऑफ द बॅट, सरळ दिशेने येतोय आमच्या युपीएलच्या या मंचाला सलामी देणारा सिक्सर.
सन्माननीय अच्छा या स्पर्धेचे समालोचक सूत्र संचालक रोशनजी पाटील सर आपल्याला टॉस बॉक्स मध्ये जुडलेले पाहायला मिळतील. रोशनजी पाटील सर, धावसंख्या केल्यात 74, परंतु दोन धावसंख्येची पॅनल्टी असणार करणारा तुमच्या धावसंख्या लिखित केल्या जातील 72, 72 रन्स आणि 73 धावसंख्येचं लक्ष असणार आहे जय मातादी दिघोडे या टीम सोबत. कोट्यामध्ये हिंदूंसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस, श्रद्धेचा दिवस, कारण 22 जानेवारीला राम जन्मोत्सव करता. आपण पाहिला रामाचं मंदिराचं जीर्णोद्धार त्या ठिकाणी आहे अयोध्या नगरीमध्ये. संपूर्ण भारत देशामध्ये दिवाळी साजरी होईल आणि अप्रतिम संगीत तुम्ही डीजेंच्या माध्यमातून ऐकताय. चला सामन्याला सुरुवात करा. पहिल्या सामन्यामध्ये खरं तर आपण पाहिला 75 टार्गेट प्रथमेश संघासमोर याच संघानं उभं केलं होतं. चौऱ्याहत्तरचं टार्गेट आणि 2 रनची पॅनल्टी
म्हणजे फक्त 72 करायचे आहेत, 73 टार्गेट होता आणि आता 73 रन तुम्हाला करायचे, 75 तर टार्गेट होता आणि 2 रन त्यांना मायनस झाल्या पॅनल्टीच्या, आता खरं तर कराव्या लागतील त्या ठिकाणी 73। मॅचला सुरुवात, पहिल्या सामन्यामध्ये जो पराभव खरतर जासई संघाने केला होता दिघोडे संघाचा, त्या पराभवाचा वचपा काढण्याची नामी संधी मैदानाच्या आतमध्ये चालू आली। इथे आता खरतर प्रथमेश असं म्हणतात, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे आणि या अपयशातून बरंच काही शिकायला मिळतं। आता या मॅचमध्ये प्रथमेशने ज्या चुका पहिल्या सामन्यामध्ये केल्या होत्या, चला सामन्याला सुरुवात होईल आणि 73 च टार्गेट चला असेल आणि साईश तयार समोर प्रथमेश। पहिला बॉल प्रहार, फुलर लेनचा बॉल, त्याच्यामध्ये लॉफ्टेड कव्हर्स मध्ये हा फटका, लॉंग अपच्या वरून चालला बॉल, सीमा पार षटकार। खरतर गतवर्षी दिघोडे प्रीमियर लीग नाईट फॉर्मॅटमध्ये आम्ही पाहिली होती, मयूर शेटकर यांच्या माध्यमातून हा पंपूल करायचा, हा फटका उंच चाललाय, जज करतो फिल्डर झेल पकडला तर मात्र प्रेशर येईल आणि इथे मात्र जजमेंट चांगलं होतं, खरं प्रयत्नही चांगले त्याचे राहिले आणि आता नंतर आपण पाहिलं सिंगल रन घेत असताना झेल सोपा नव्हता, खरं तर आपण पाहिलं त्याचे प्रयत्न चांगले होते परंतु बॉलच्या अगदी खाली आला होता असं वाटलं होतं एका क्षणाला। जय माता दी दिघोडे संघाच्या पाठीराख्यांचा श्वास थांबला होता, त्यांनी रोखून धरला होता, जर इथे झेल पकडली असती प्रथमेशची तर मात्र तुम्हाला खतर जय माता दी दिघोडे संघाला डॉमिनेट करता आलं असतं, परंतु इथे नियतीला हे मान्य नव्हतं आणि जीवनदान मिळालं प्रथमेश मात्रे या फलंदाजाला। स्टॅकिंग गेमला येतोय केदार भोईरकोट नाका, खतर मागच्या सामन्यामध्ये त्यांनी भन्नाट बॉलिंग स्पेल टाकला, पहिल्या 2 बॉल होती, सलग 2 त्रिफळाचित खेळाडूनं केले असा हा खेळाडू होता बॅटिंगसाठी मैदानाच्या दाखल झालाय। पाहुण्यांचं ही आगमन आणि इथे आपण पाहतो सामना ऑन आहे, लोअर फुल टॉस गॅप मध्ये चालला, एकशा कबरला भेदून सीमारेषा पार, व्ही सेप मध्ये हा फटका आला चौकार। सन्माननीय के जी पाटील साहेब माजी सरपंच मोठी जोई त्यांचं या ठिकाणी आगमन, त्यांना विनंती असेल आपण या व्यासपर्धे आपलंही स्वागत। ऑन साईडला हा फटका खेचण्याचा प्रयत्न होता, शॉर्ट मिड विकेटला चांगली फिल्डिंग पाहायला मिळाली, रन नाही आहे या बॉलवरती, मागचा बॉल चौकारला होता आणि त्यानंतर आपण पाहिला डॉट बॉल या ठिकाणी पाहायला मिळाला, 11 धाबा धाव फलकावरती या ठिकाणी पाहायला मिळतील। टार्गेट 73 आहे, 73 धाबा करायच्या आहेत, 14.60 रिक्वायर्ड रन रेट, परंतु व्ही सेप मध्ये हा फटका होता, मेरिट नुसार फटकेबाजी विथ द टर्न, एक्स्ट्रा कव्हरला हा फटका, सुपर क्लास केदार भोईरचा षटकार पाहायला मिळाला। पाटील हे सामन्याचा आनंद घेत आहेत, त्यांच्या बरोबरीने आपण पाहत आहे मयूर शेठ गरत, स्वतः संघाचे संघ मालक, माजी सरपंच, दिघोडे ग्रामपंचायत, त्यांच्या माध्यमातून पुरस्कृत केलेला हा संघ प्रथमेश कॅप्टनच्या भूमिकेमध्ये आहे। यावेळेस आडव्या बॅटने हा फटका स्क्वेअर लेगच्या वरून मारलाय फटका, प्रवीण घासे युवा प्रतिष्ठान मंचाकडे चाललाय, त्याला सलामी देणारा हा फटका, 4 धावा येतील या ठिकाणी केदारच्या बॅट मधून दिघोडे टीमला।
या चांगली सुरुवात या ठिकाणी माता जय माता दी दिघोडे संघाची झाली आहे. कॅप्टन प्रथमेश म्हात्रे, संघ मालक मयूरजी घरत, एका बाजूने स्मितन अनंत स्ट्रायकर्स सचिन स्मृती दासई, संघाचे कॅप्टन साईश म्हात्रे आणि त्यांच्या बरोबर आपण पाहताय. खर तर संघ मालक कल्पेशजी पाटील यांचा हा संघ मैदानामध्ये खेळतोय. पहिल्या मॅच मध्ये ज्या संघाकडून पराभव झाला त्या संघाच्या अगेन्स्ट मात्र आता चांगली कामगिरी करताना केदार आणि प्रथमेश हे दोन खेळाडू. 21 धावा आल्या, 73 टार्गेट अजूनही 52 रन करायच्या 4 षटकामध्ये. गरज 4 षटकामध्ये 13.00 च्या सरासरीने आता डावाला पुढे घेऊन जावं लागेल. विकेट हवेत फिल्डिंग करणाऱ्या जासई संघाला बॉलिंग मार्क मध्ये गोलंदाज आलाय ऋषी नारंगीकर. पार्टनरशिप करायचा लाऊड ऑफिस झाली आहे, स्टेप आउट झाले होते, शफल झाले होते, त्यामुळे कदाचित बॉलची इम्पॅक्ट लाईन, बॉलचं डिरेक्शन पंचाने चेक केलं आणि ते सांगतायत लेग स्टिक सोडून चालला बॉल. आणि इथे आपण पाहताय त्यांच्या माध्यमातून अगदी योग्य निर्णय होता. ऋषी नारंगीकर थोडासा निराश झालाय, कारण अपील करणं हे खरं तर प्रत्येक खेळाडूचं स्वतःच एक वेगळं त्या ठिकाणी कर्तव्य राहिलंय आणि ते बजावत असताना हे सर्व खेळाडू, कारण त्यांना माहिती आहे या क्षणाला प्रथमेशचा जर विकेट मिळाला तर आपण या संघाच्या समोरच्या संघाला डॉमिनेट करू शकतोय. कारण प्रथमेश मगाशी आपण पाहिला शेवटपर्यंत उभा राहिला, 36 धावा त्याने केल्या, त्याच्या बरोबरीने प्रणित त्यांनीही चांगली कामगिरी केली होती मागच्या सामन्यामध्ये. खेचून मारला बॉलला, स्लॉग सिपचा हा फटका मिड विकेटच्या वरून, बॉल मात्र चाललाय सीमा रेषा पार, 6 धावेसाठी आलाय प्रथमेशच्या माध्यमातून हा ब्रँडेड षटकार. सत्तावीस धावांची भागीदारी आतापर्यंत आपण या मॅच मध्ये पाहता. 1.2 चंडूंचा खेळ संपलाय, 73 धावा करायच्या ज्या संघाने मागच्या सामन्यामध्ये 93 केल्या त्या संघाला आता या 5 षटकांमध्ये करायच्या 73. ज्या संघाने पहिल्या सामन्यामध्ये पराभूत केलं प्रथमेशच्या टीमला तो संघ आता विकेटसाठी त्या ठिकाणी झगडतोय. विकेट हवा आहे फिल्डिंग करणाऱ्या जास्ती टीमला. यावेळेस बिगिट करायचा आहे चेतन घरत यष्टांच्या मागे, तेज तरार बॉल होता उजव्याच्या बाहेर. ऋषी नारंगीकर चिरणेचा हा खेळाडू आहे मगाशी, कदर पहिल्या सामन्यामध्ये त्याला सामनावीराचं पारितोषिक मिळालं होतं, भरपूर चांगला खेळ त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाला. चिरणेने म्हटलं की खरं तर रोहित विवेक खरं तर असे खेळाडू जे सध्याच्या घडीला यंगस्टरच्या भूमिकेमध्ये भरपूर चांगलं योगदान आपल्या टीमला देताना आपण त्यांना पाहत आहे. ऋषीचाही आपण आवर्जून उल्लेख करू. आणि एका बाजूने जीपी क्लब फुंडे संघाचा हा खेळाडू प्रथमेश म्हात्रे कॅप्टनच्या भूमिकेमध्ये, आरएस कोटनाका संघाचा खेळाडू केदार भोईर नॉ स्ट्रकिंग एंडला आहे. जबरदस्त बॅटल, उरण तालुक्याचं स्टँडर्ड तुम्हाला या 7 दिवसामध्ये पाहायला मिळेल. भरपूर चांगली स्पर्धा, 24 संघ ज्यामध्ये 312 खेळाडूंना खरं तर इथे संधी मिळाली. फुल टॉस बॉल 20 मध्ये हा फटका आहे, स्टँड अँड डिलिव्हर्ड, स्टँड अँड डिस्पॅच, प्रथम क्लास इथे आलाय षटकार. तेहतीसावा करता सध्याची वस्तुस्थिती तुम्ही ऐकताय गीतांच्या माध्यमातून. बघा 4 षटकार, 2 चौकार आणि फक्त 1 सिंगल आले या इनिंग मध्ये. वेगवान बॉल, कीपरला ही बीट केला, बॉल चाललाय लॉंग स्टॉप रिजनच्या बाहेर, 1+4 पंजा. फलकावरती आल्या प्रथमेश कॅप्टन इनिंग, कॅप्टन लिडिंग फ्रॉम फ्रंट असं म्हणतात. आणि त्याच्या बरोबरीने साईट रोल सध्या करतोय मैदानाच्या आतमध्ये आपण पाहता केदार हा खेळाडू, त्याचंही कौतुक व्हायला हवं. पहिल्या विकेटसाठी भागीदारी, 38 धावा स्कोर कार्ड वरती आल्या. धावांचं ओझं होतं ते कमी केलं, कारण आता अगदी जवळपास चालेत या ठिकाणी टार्गेटच्या. 73 टार्गेट, 38 धावा फलकावरती आल्या, अजूनही 35 समीकरण.
इथे लो फुल टॉस ड्राइव्ह केला बॉलला विसेप मध्ये लॉंग ऑफ मध्ये फटका सजवलाय सिंगल घेताना पण पाहता प्रथमेशला सेन्सिबल क्रिकेट कारण पहिल्या काही बॉल मध्ये मोठे फटके आले त्यामुळे आता खर तर सिंगल डबलने देखील आपण डावाला पुढे घेऊन जाऊ शकतो आणि समोरच्या खेळाडूला आपण त्या ठिकाणी चान्स देऊ शकतो त्याने जर आक्रमण केलं तर मात्र हे काम अजून सोपं होईल डावांचा पाटला करताना जय माता दी दिघोडे टीमला स्ट्रायकिंग एंडला केदार आलाय केदारने वैयक्तिक आपल्या संघासाठी आतापर्यंत 14 रनचं योगदान दिलं ज्यामध्ये 2 चौकार 1 षटकार आपण त्याच्या माध्यमातून पाहिला 4 चेंडूमध्ये त्याने 14 धावा केल्या समोर फलंदाज कद प्रथमेशने 2 षटकार लगावले 3 षटकार आणि 2 सिंगलच्या बरोबरीने 20 धावा केल्या इनसाइड आउट हलक्या हाताने बॉलला पुन्हा एकदा गॅपमध्ये ढकललंय पहिली रन पूर्ण केलं दुसरा रनचा प्रयत्न झाला भरपूर वेगाने आले थ्रो चांगला झालाय विकेट हा होता या क्षणाला धावा आल्या होत्या रिस्क घेणं गरजेचं होतं का ही जोखीम गरजेची होती का हे मात्र आता एक मोठं प्रश्नचिन्ह राहील या ठिकाणी बॅटिंग करणाऱ्या दिघोडे संघासमोर विकेट मिळाला फिल्डिंग करणाऱ्या जासे टीमला खेळाडू बाद झालाय केदार भोईर बॅक टू द पॅव्हिलियन पाणी घेऊन जा प्लीज एकूण धावा आपण पाहिलं धाव फलकावरती 39 एक गडी बाद झाला प्रथमेश अनस्टॉपेबल त्याला तुम्ही थांबू शकत नाही आता त्याने आक्रमणाला सुरुवात केली प्रनिल पाटील दिघोड्याचा हा खेळाडू या टीम मध्ये दिघोडे म्हटलं की खर तर भरपूर चांगले खेळाडू या गावाने दिले टेनिस बॉल क्रिकेटला दिघोड्याचा हा प्रनिल पाटील मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय या स्पर्धेमध्ये खर तर जे 24 कॅप्टन मध्ये जे खेळाडू आहेत त्यांचं खर तर विशेष कौतुक व्हायला हवं कारण तालुका निहा जर स्पर्धा असली की त्या स्पर्धेमध्ये उरणचे खेळाडू नसतील या शंकाच नाही आहे ओपन क्रिकेट जरी असलं तरी उरणचे खेळाडू नसतील तर ती स्पर्धाच होणार नाही असे टॅलेंट या उरण तालुक्यामध्ये आणि आज त्याच उरण तालुक्याची मानाची सन्मानाची अभिमानाची स्पर्धा म्हणजे उरण प्रीमियर लीग 2024 39 धावा आल्या 40 धावा माफी असं 40 धावा आल्या 1 रन आली होती दुसऱ्या रनला खेळाडू बाद झाला होता त्यामुळे अजूनही 33 रनची गरज 18 चेंडूमध्ये 18 बॉल 33 साईशला एखादं इकॉनॉमिकल षटक फेकावंच लागेल आपल्या संघाच्या खरतर पुनरागमनासाठी जर इथे धावा कमी आल्या आणि जर विकेट मिळाला प्रथमेशचा तर या मॅच मध्ये कमबॅक करता येईल जासे टीमला तो प्रयत्न आता साईशला करावा लागेल विकेट टेकिंग गोलंदाजी आणि या धावा कमी खर्च करणारी गोलंदाजी तुम्हाला या मॅचच्या दरम्यान या षटकामध्ये करावी लागेल स्मितान अनंत स्ट्रायकर्स सचिन स्मृती जासई हा संघ रिलीज ऑफ डिलिव्हरीमध्ये व्यत्यय निर्माण झाला पंचांनी या बॉलला डेड घोषित केला मृत चेंडू पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग ट्रॅकमध्ये सज्ज व्हावं लागेल आज खर तर या विकेटवरती ओव्हर स्टेपिंगचे नो आपल्याला पाहायला मिळाले आणि तेही प्रमुख गोलंदाजांकडून कधी कधी होतं विकेटचा आणि मैदानाचा खर तर ग्राउंड पोझिशन जर अप अँड डाऊन असले की कधी कधी रनअपमध्ये बिघाड होतो आणि अशा वेळेला मात्र या गोष्टीची शक्यता वाढते आणि त्या गोष्टी घडल्या आजच्या दिवसामध्ये 18 बॉल 33 कॅल्क्युलेशन कॅप्टन विपक्ष कॅप्टन अकूट टप्प्याचा बॉल मागेही असंच पसरवलं होतं पहिल्या सामन्यामध्ये आणि इथेही तेच चित्र पहिल्या सामन्यामध्ये सेम असाच खेळाडू बाद झाला होता हा अनुभव आहे साईशचा त्याने प्रथमेशला फसवलंय आणि बाद केलं कॅप्टनला आता इथून मोमेंट मिळेल का जासई टीमला येणारी वेळ आणि काळ ठरवेल बिग विकेट मोठा धक्का बसतोय दिघोडे संघाला विकेट मिळाला नवीन फलंदाज ध्रुवीत मात्रे आता दाखल झालाय शेवटचे बॉल 17 विजयासाठी 33 समीकरण सोहेल धार पवार सलग दोन सामने जिंकत प्रचंड विश्रांती या संघाच्या वाट्याला आली आहे त्या संघाच्या खेळाडू आता वाट पाहतात कोणता संघ येईल पुढच्या फेरीमध्ये आणि त्या संघासोबत त्यांना 2 हात करायचे आहे खर तर आपण पहिल्या साईशच्या संघाला त्याने दुसऱ्या सामन्यामध्ये पराभूत केलं आणि पहिल्या मॅच मध्ये साईशने प्रथमेशला पराभूत केलं होतं हे खरं तर तुम्हाला लीग स्टेज मध्ये साध्य पाहायला मिळेल सुरुवातीचे सामने जिंकणं फार महत्वाचं असतं आणि
सुरुवातीचे दोन सामने जिंकत आजच्या अंतिम फेरीमध्ये प्रवेश केलाय सोहेलदार पवारच्या संघाने. अद्विक स्पोर्ट्स उरण या टीमने शेवटचे बॉल 17 विजयासाठी तब्बल 33 समीकरण. जरा थोडं स्पीडअप करा कारण आणखीन एक सामना पेंडिंग आहे पुढचा. लक्षात उद्या दोन्ही संघांना सूचना. लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट साईज तयार. त्याने प्रथमेशला बाद केला मागच्या बॉलवरती. कॉन्फिडन्स हाय झाला त्याचा. यावेळेस देखील बॅकफुटला गेले. अप्पर कट अनप्लेएबल चेंडू. पंचांचा इशारा आलाय या ठिकाणी वाईट बॉलचा. खरं तर जास्त उसळी घेतली आणि या पंचांनी मात्र या बॉलला वाईट घोषित केलंय. पुन्हा वन बाउन्सर ही सूचना दिली जाईल त्या ठिकाणी. आपण पाहताय गोलंदाजाला. चला सामना आपण लगेच सुरू करा. पंचांचा निर्णय हा खरं तर अंतिम राहील. फ्यू सेकंड त्यांना खरं तर डिसिजन घ्यावे लागतात. बघा अजून एक सामना आहे पाच षटकांचा प्रियाला मला सांगतात. खरं तर आता आजचा दिवस आपण जर ॲटमॉस्फिअर पाहिला तर थोडासा प्रचंड बदल झाला आहे क्लायमेटमध्ये आणि अशा परिस्थितीमध्ये आपण पाहता UPLचा हा पहिला दिवस पाचवा सामना. वाईड नंतर यॉर्क केलाय. अँगल बनवला. फुलर लेन डिलिव्हरी टाकली. तिथे मात्र चेंडूने बॅटचा संपर्क नाहीये. डॉट बॉल पाहायला मिळाला. धावसंख्या स्कोर कार्ड वरती स्थिरावलेली असेल ती म्हणजे 41. अजूनही 32 रनची गरज येणाऱ्या 16 चेंडू मध्ये. 16 बॉल 32 धावा. प्रत्येक बॉल मागे 200 स्ट्राईक रेटने आपण पाहिला. 2 धावा हव्यात प्रत्येक बॉल मागे 2. अखुट टप्प्याचा बॉल शटाम पुल करायचा. फटका फसलाय. झेल खाली क्षेत्र रक्षक आले. चुकीचा चुकीचा खरदार कॉलिंग आणि त्यानंतर जीवनदान. या चुका तुम्हाला रोखाव्या लागतील. हा झेल खरदार त्या स्क्वेअर लेग मधल्या फिल्डरचा होता परंतु अति वेगाने आले मिडविकेट मधले फिल्डर आणि झेल पकडण्याचा प्रयत्न केला. कॉलिंग करायला हवं होतं डीप स्क्वेअर लेग मधल्या क्षेत्ररक्षकाने. झेलबाद झाला असं दुर्वित्त. 2 धावा वाचल्या असता किंबहुना एक विकेट डिके मिळाला असता प्रेशर थोडंसं वाढलं असतं बॅटिंग करणाऱ्या जय माता दी दिगोडे संघावरती. आता कॅल्क्युलेशन 15 बॉल मध्ये तब्बल 30 रनची गरज. 15 चेंडू 30 धावा. 603 चेंडू अतिशय महत्वाचे राहतील या मॅचच्या दरम्यान. 15 बॉल आणि 30 समीकरण मैदानामध्ये आलंय. पुढचा बॉल बॅक टू द बॉलर. रन नाही या चेंडूवरती. डॉट बॉल आलाय. फॉलो थ्रू मध्ये चेंडूला पकडलाय साईशने. कम बॅक करतोय आपल्या टीमसाठी. शेवटचे बॉल 14 विजयासाठी 30 रनची गरज. 14 चेंडू आणि 30 धावा हे कॅल्क्युलेशन मैदानाच्या आतमध्ये आलंय. आता प्रचंड संघर्ष करावा लागेल फलंदाजांना धावा बनवण्यासाठी आणि तेवढा संघर्ष करावा लागेल धावा रोखण्यासाठी गोलंदाजांना. इथे आपण पाहताय तो कशर यॉर्कर पंचसंघ बॅटला स्पर्श करून बॉल पॅडमध्ये लागला. सिंगल पूर्ण केली आहे. दुसरा रनचा कॉल झाला. थ्रो खराब झालाय. कलेक्शन खराब झालाय आणि त्यानंतर मात्र विकेट मिळालाय. विकेट मिळालाय. चला डगआउट मध्ये शांतता राखा प्लीज. तिसऱ्या पंचांकडे निर्णय सोपवलाय रनआउटसाठी. बघा डगआउट मध्ये आपण थोडी शांतता राखा. खरं तर आपण पाहिलं अगदी उंचीवरती हे खेळाडू कक्ष आहे आणि प्रियाल तिथला एक जो व्ह्यू असेल या मैदानाचा तो अतिशय वेगळा असेल. खरं तर अतिशय हाईटला असा हा खरं तर खेळाडू कक्ष आहे. जवळजवळ 15 ते 20 फुटावरती तो खेळाडू कक्ष आहे. तिथून बघण्याचा एक वेगळा आनंद तुम्हाला मिळेल. आणि इथे आपण जातोय कंट्रोल रूम मध्ये. रन आउट आहे की नाही चेक केलं जाईल. पंचांचा सॉफ्ट सिग्नल आला होता बाद पण तो तिसरे पंच त्यांनी घेतलेला रेफर केलाय आणि निर्णय आता आपण बघूया. खेळाडू पोहोचलाय पॉपिंग क्रीज मध्ये की नाही हे पाहिलं जाईल. महत्वाचा हा डिसिजन राहील. खेळाडू बाद. खेळाडू बाद हा निर्णय इथे आलाय आणि इथे मात्र एकच रन राहील. बघा खेळाडू कक्षातून कोणीही आवाज करू नका प्लीज. लक्षात सुद्धा खूप मोठी स्पर्धा आहे. कोणत्याही संघावरती अन्याय होणार याची काळजी आयोजक घेतील. आमच्या ऑफिशियल पंच घेतील. योग्य तो निर्णय आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. खेळाडू बाद झालाय. आता समीकरण जर आपण पाहिल्या सामन्याचं येणारे काही बॉल आणि विजयासाठी 29 रनची गरज. मध्ये आकाश टकले हा खेळाडू दाखल झालाय. एनट नंबर 5. 13 चेंडू आणि 29 समीकरण. बघा सामना पूर्णपणे बॅलन्स आहे. अजूनही या मॅच मध्ये जास्तही संघ हरलेला नाहीये किंवा मैदानामध्ये दिघोडे संघ हरलेला नाहीये. दोन्ही संघांसाठी खर तर अगदी सेम चान्सेस आहेत. 50-50 प्रेडिक्शन आपण जर लावलं विनिंग प्रेडिक्शन तर दोन्ही संघाच्या वाट्याला 50-50 राहील. दोलायमान
परिस्थिती मध्ये झुकलेला हा सामना बॅटन पाठच्या मधून उजवी अष्टी वाकवली ऑन साइडला खेळायचा होता, बॅट ड्रिल करून दाखवतो ध्रुवीत, परंतु त्रिपुरा चीज झाला ध्रुवीत, मात्र हा फलंदाज साईशन केलं कम बॅक. आता शेवटचे 12 बॉल 29 समीकरण. अखिल घरत हा खेळाडू आता मैदानाच्या मध्ये दाखल झाला. 12 बॉल 29 आकाश टकले, गावठाण संघाचा खेळाडू निखिल. बघा मगाशी देखील मी म्हटलं अखिल का निखिल, निखिल आहे लक्षात द्या. कारण हे तुम्ही बघून घ्या, कारण 12th पण मी मग पहिल्याच सामन्यामध्ये म्हटलं नाव अचूक खरं तर आमच्यापर्यंत पोहोचवा, गावांची नावं पोहोचवा खेळाडूंची. आणि इथे आपण पाहत आहे निखिल हा खेळाडू मैदानामध्ये दाखल झालाय. समीकरण 12 मध्ये 29 12 बॉल 29 समीकरण. सूर्य अस्ताला चाललंय, कोणत्या संघाचा या स्पर्धेमध्ये अस्त होईल, कोणत्या संघाचा प्रवास या ठिकाणी संपेल हा सांगणारा सामना. नॉकआउट बॉलिंग मार्कपती या चौथ्या षटकामध्ये गोलंदाजी मार्कपती गोलंदाज त्या ठिकाणी आलाय. प्रणय नवाळे विंदनेचा हा खेळाडू प्रणय नवाळे समोर आपण पाहतो आकाश टकलेला 12 बॉल 29. आकाशला आता आपली गुणवत्ता स्पष्ट करावी लागेल, गुणवत्ता सिद्ध करावी लागेल, त्याच्याकडे असलेलं टॅलेंट त्याला शो करावं लागेल. अनेक गावठ्यांसाठी त्याचं चांगलं योगदान राहिलंय, ऍज अ ऑलराऊंडर म्हणून त्याने भूमिका सातत्याने ग्रामीण संघासाठी साकारले. त्या संघाला मात्र आता त्या संघातील खेळाडूला आता दमदार योगदान द्यावं लागेल. 12 29 यावेळी आपण पहिला शरीरापासून दूर टाकला बॉलला, अँगल बनवण्याचा प्रयत्न, पंचांचा इशारा आलाय, वाईड एक्स्ट्रा मध्ये भर पडेल, अतिरिक्त रन्स त्या ठिकाणी मिळेल. 12 बॉल 28 चला नो आर्ग्युमेंट, अंपायर डिसिजन इज अ लास्ट डिसिजन अशी आयोजकांची सूचना आम्हाला आली, त्यामुळे प्लीज आपण सामना चालू ठेवा. खतर अँगल त्या ठिकाणी बनवतात गोलंदाज, आणि हा बॉल आपण जर पाहिला थोडासा खरतर लाईन मिस करतोय, वाईड लाईन त्याच्या देखील बाहेर चालल्या पंचांनी, मात्र या बॉलला वाईड घोषित केलंय. एक्स्ट्रा मध्ये भर पडेल, धावसंख्येत होईल वाढ, धावा स्कोर कार्ड मध्ये पाहायला मिळतील. आतापर्यंत आपण पाहिल्या तर जवळजवळ 4 गडी बाद 45 अजूनही 28 समीकरण, सामना अजून संपलेला नाहीये. 12 बॉल 28 प्रत्येक षटकामागे 14.00 हा रिक्वायर्ड रन रेट राहील या मॅच दरम्यान. भरपूर चांगली लढत, 12 बॉल 28 समीकरण. खेचूर मारलाय, तानून मारलाय, स्लॉट मध्ये होता बॉल, त्याला मात्र पाठवलाय सिक्सर प्लॉट मध्ये. आकाश टकले ब्रँडेड षटकार. फुटला जाईल परंतु लगातार दोन बाहुबली षटकार आकाशच्या माध्यमातून आले, आणि या सामन्याला मात्र आता कलाटणी दिली आहे आकाश टकले या फलंदाजाने. बॉल 10 विजयासाठी आता 16 रन ची गरज. पहिल्या सामन्यामध्ये आकाशने एक षटक टाकलं होतं, 27 धावा सर्वाधिक महागड षटक ठरलं होतं स्पर्धेतलं, आणि त्यानंतर सेकंड मॅच मध्ये आकाशकडे बॉलिंग दिली नव्हती. प्रथम अष्टपैलू संघाचा की प्लेअर आहे तो निर्णायकला मैदानामध्ये आलाय, स्वतःला सिद्ध करतो. वेगवान बॉल होता, वाईड यॉर्कचा बंद, पंचांचा इशारा आलाय, वाईड आता 10 चेंडू मध्ये तब्बल 15 रन ची गरज.
पॉझिटिव्ह अप्रोच खरं तर या मॅच मध्ये दाखवताना आपण पाहताय. मैदानाच्या आतमध्ये खर तर आकाश टकले, टीका सहन करण्याची हिंमत ज्यांच्यामध्ये असते त्यांना आयुष्यात काही तरी नवीन करून दाखवायला लागतं आणि ते मात्र त्यांनी करून दाखवलंय. बघा पहिल्या मॅच मध्ये खरं तर हा खेळाडू पूर्णपणे बॅकफुटला गेला होता आणि या इथे मात्र निर्णायक क्षणाला अफलातून फलंदाजी मिडॉपला बीट करण्याचा प्रयत्न, खराब फिल्डिंग झाली, सिंगल आली, दुसरा रनचा कॉल झालाय, चला लगेच धावा. मैदानाच्या आतमध्ये भाग मिल्का भाग अशी शर्यत लागली होती. आकाश भरपूर वेगाने आला स्ट्राइकिंग गेनला, दोन धावा मात्र इथे आल्या. या बॉल मध्ये बॅटिंग करताना जय माता दी दिगोडे संघाला विकेट हवाय, डॉट बॉल हवे जासही संघाला कमबॅक करण्यासाठी. परंतु इथे आपण पाहता हा गोलंदाज थोडासा महागडा, प्रणय नवाले. पहिला बॉल वाईट, लगातार दोन षटकार पुढचा पुढचा वाईट बॉल, दुहेरी अंक अशा एकूण त्याने आतापर्यंत आपण पहिल्या 14 धावा खर्च केल्या. गरज होती 29-12 मध्ये अजूनही मैदानाच्या आतमध्ये करायच्या, त्या ठिकाणी 13 धावा, 9 चेंडू आणि 13 समीकरण. 3 बॉल जरी अजून चांगले टाकले तरी हा सामना बनेल. इथे फुल टॉस डाऊन द ग्राउंड, लॉंग ऑफ मध्ये हा फटका सजवला, एक रन आली, थ्रो अतिशय वेगवान झालाय आणि त्यानंतर नशिबाची साथ. बघा बॉल स्टम्सला लागून देखील विकेट किपरच्या हाताकडे गेला. कधी कधी काही क्षण हे खरं तर तुमच्यासाठी देखील तेवढेच महत्वाचे असतात. इथे आपण पाहिली सिंगल आली, आता बॉल असतील त्या ठिकाणी 8, विजयासाठी 12 रनची गरज. 8 चेंडू आणि 12 म्हणजे 61 धावा, स्कोर कार्ड वरती आल्या. 2 रनची पॅनल्टी, पॅनल्टीला भरपूर महत्व आहे कारण चिरणे नाईट स्पर्धेमध्ये मला आजही आठवतं विंधने आणि पेठ संघाचा सामना, 12 खेळाडूने जर्सी घातली नव्हती आणि अंतिम क्षणाला मात्र पेठ संघाने ऑब्जेक्शन घेतला, 1 मध्ये हवे होत्या 8, तिथे 2ची पॅनल्टी आली खरं तर विंधने संघाला, मग 1 मध्ये आल्या 6 आणि त्यानंतर मारलेला षटकार कोण विसरेल. स्पर्धेमध्ये चॅम्पियन बनला पेठ संघ असं वाटवता, विंधने संघ त्या स्पर्धेमध्ये प्रबल दावेदार होता, शेवटपर्यंत चालला होता हक्काचा संघ, परंतु एक पेनल्टीने या सामन्याचं संपूर्ण पारड बदलवून टाकलं. आता इथे तेच घडतं की काय, 2 रनची पेनल्टी ही देखील तेवढीच महत्वाची राहील कारण हा शेवटचा बॉल या षटकातला आहे. 2 बॉल आहेत मापी, कट करण्याचा प्रयत्न, लेट कट करायचा, आकाश हताश झालाय, थोडस फ्रस्ट्रेशन त्या चेहऱ्यावर तुम्हाला पाहायला मिळेल, तनावाचं वातावरण निर्माण झालं कारण डॉट बॉल आलाय. आता बॉल असतील या ठिकाणी 7, विजयासाठी 12 रनची गरज. 7 चेंडू 12 धावा, कमबॅक करतोय प्रणय नवाले, हळूहळू मात्र मॅच मध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न करतोय. 7-12 हे समीकरण. यावेळेस इन साइड आउट हा फटका सिंगल केले पूर्ण, आकाश दुसऱ्या रनसाठी प्रयत्न जरूर करेल कारण त्याला हवी स्ट्राईक आणि इथे मात्र घर फिरले की घराचे वासे फिरता असे एक म्हण आहे आणि हा नशिबाचा चौकार, खराब फिल्डिंग तिथे पाहायला मिळाली. आता स्ट्राईक मिळाली आकाशला, 4 धावा देखील मिळाल्या त्या ठिकाणी दिघोडे संघाला. आता समीकरण बनलंय 6 चेंडू मध्ये 8 धावा. धावा, 6 बॉल 8 धावा, आता अडचणी आल्यात खर तर फिल्डिंग करणाऱ्या संघाच्या वाट्याला. परंतु असं म्हणतात संकट हे प्रत्येकाच्या वाट्याला येतात, अशा वेळी काही जण पळून जातात तर काही जण लढण्यासाठी समर्थपणे उभे राहतात. या मॅच मध्ये गोलंदाजाला तेच करायचं, त्याला समर्थपणे लढावं लागेल, संघर्ष करावा लागेल. कुणाल मडवीला या 8 धावा त्या ठिकाणी वाचवाव्या लागतील आणि समोर आकाशला मात्र रोखणं एक मोठं जिकिरीचं काम राहील या टीमला. अफलातून फलंदाजी आकाश टाकल्याने केली आहे. 6 बॉल 8 धावा हा सामना बनेल का, इथे बनवावा लागेल गोलंदाजाला, बनवावा लागेल या फिल्डर्सला, फिल्डिंगच्या करणाऱ्या टीमला, जासही संघाला. शेवटच्या 6 बॉल 8 रनचा समीकरण म्हणजे 21 मागच्या षटकामध्ये प्रणय नवाले या गोलंदाजाने खर्च केल्या. अतिशय महागडं षटक या क्षणाला पाहायला मिळालं. बॉल तयार, समोर आकाश टकले, 6 चेंडू 8 धावा असं हे समीकरण. विकेट टेकिंग गोलंदाजी किंवा जास्तीत जास्त तुम्हाला डॉट बॉल या मॅचच्या दरम्यान फेकावे लागतील तेव्हा हा सामना बनेल. जबरदस्त मॅच उडन प्रीमियर लीग 2024 मधला हाय होल्टेज सामना तुम्ही मैदानाच्या आतमध्ये पाहताय, एन्जॉय करताय. बॉल तयार कुणाल, राईट आर्म ओव्हर द विकेट, फर्स्ट बॉल ऑन साइड मध्ये खेळण्याचा प्रयत्न, स्वतः विकेट किपर चेतन भरपूर वेगाने गेले, बॉलला थांबवलंय. 1 रन आली आहे, 5 चेंडू आणि आता 7 समीकरण. स्ट्राइकिंग एंडला आलाय फलंदाज निखिल, निखिल आपण पाहताय स्ट्राइकिंग एंड वरती आलाय. 5 बॉल आणि 7 समीकरण, सामना संपलेला नाहीये, कुठेही जाऊ नका, तुम्ही पाहत राहा, आनंद घेत राहा उडन प्रीमियर लीग
2024 या स्पर्धेचा जबरदस्त आयोजन आणि नियोजन आज मोठी जुई नगरीमध्ये. मग असे देखील म्हटलं उरण मधील क्रिकेटची पंढरी म्हणून या गावाला संबोधलं जातं. अनेक अशा स्पर्धा आपण या अगोदर भूतकाळात पाहिल्या, भविष्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील या शंका नाही असं हे गाव. आणि आज मात्र याच गावामध्ये उरण तालुक्याची मानाची सन्मानाची अभिमानाची स्पर्धा उरण प्रीमियर लीग. 5 बॉल 7 धावा निखिल तय्यार गोलंदाजी मार्क वाद्या त्या ठिकाणी कुणाल पाटील. नेक्स्ट बॉल ऑन साइड मध्ये हा फटका होता मिड विकेट क्षेत्राकडे एकच आले. कुणाल मडबी हा गोलंदाज आहे माफी असावी. ऑन साइड मध्ये सिंगल आली आहे. सिंगलने मात्र संघ पुढे चाललाय. इच अँड एव्हरी रन इज मोस्ट इम्पॉर्टंट इन क्रिकेट असं म्हटलं होतं भारतरत्न सचिन रमेश तेंडुलकर सरांनी आपल्या मुलाखतीमध्ये. कारण क्रिकेटमध्ये एक एक रन महत्वाचे आहे, कारण एका एका रनने इतिहास रचला जातो. आता त्याच धावा बनवायच्या आहेत आणि एका बाजूने धावा रोखायच्या फिल्डिंग करायला टीमला. नेक्स्ट बॉल फुलर यांचा बॉल ड्राईव्ह केलाय ऑन साइड मध्ये सिंगल. तुम्हाला खर तर डबलदा रोखावा लागेल, थ्रो चांगला झाला होता. इथे प्रेझेन्स ऑफ माइंड दाखवायला होत स्ट्रायकिंग एला ऋषीने थ्रो केला असता तर कदाचित आकाशा विकेटी मिळाला असता आणि रन देखील बातली असती, परंतु नियतीला हे मान्य नव्हतं. 2 धावा आल्या, समय सूचकता फार महत्वाची आहे. आता बॉल धावा दाखवाल का वरती त्या ठिकाणी आल्या तब्बल 3 चेंडू मध्ये आता 4 समीकरण 3 बॉल आणि 4 समीकरण शॉर्ट रन बघायचे. येस आपण जाऊया पुन्हा एकदा कंट्रोल रूम मध्ये. जर का घाई केली असेल निखिलने तर मात्र इथे टेन्शन वाढेल. शॉर्ट रन साठी त्या ठिकाणी पंचांनी रिव्ह्यू घेतलाय. चला 12व्या खेळाडू पण बसून घ्या, दोघाही बसून घ्या. पंच निर्णय घेतील किंवा कमिटी निर्णय घेईल तो अंतिम राहील. शॉर्ट रन आहे की नाही चेक केला जाईल. सगळ्यांच्या नजरा आता आमच्या समालोचन कक्षाकडे लागल्या. महत्वाची खर तर रन राहील. ऑलरेडी स्ट्राईक साठी आलाय आकाश स्ट्राइकिंग गेंडला. जर रन मिळाला 2 तर समीकरण असेल 3 बॉल 4. जर रन असेल 1 तर समीकरण राहील 3 बॉल 5. चला ऑनफील्ड अंपायर आपला निर्णय घ्या. खर तर अशा ठिकाणी आपण अशा वेळेस आपण पहिला जास्तीत जास्त खर तर डिसिजन हे बॅटिंग टीमच्या वाट्याला जातात. इथे मात्र 2 रन कम्प्लीट. चला आपण लगेच फिल्डिंग सजवून घ्या. एक एक रन महत्वाचे आहे. 3 बॉल 4 धावा हे कॅल्क्युलेशन मैदानाच्या आतमध्ये आलंय. अप्रतिम सामना, हाय होल्टेज ड्रामा. आता इथे जर का एखादा डॉट बॉल आला विकेट मिळाला तर मात्र प्रेशर वाढेल बॅटिंग करणाऱ्या संघावरती. आकाशचा विकेट महत्वाचा आहे. खरं तर आपण पाहिला जासई संघासमोर विजयाचा अडथळा कोण असेल तर तो आकाश टकले, कारण त्याने निर्णायक क्षणाला मात्र आक्रमक भूमिका घेतली आहे. आता 3 चेंडू मध्ये 4 समीकरण बॉल तयार. कुणाल मडवी राईट आर्म ओवर द विकेट आमच्या खरंतर अगदी अतिथी मंचाच्या एंड करून हा खेळाडू बॉलिंग ट्रॅक मध्ये आलाय. त्याला वाचवायच्या आता 3 मध्ये 4 अप्रतिम मॅच. चला लगेच फिल्डिंग लावून घ्या. बघा अजून एक सामना पेंडिंग आहे आणि जवळजवळ 5:30 सुमार झाला. आता प्रियाला टेन्शन असेल पुढचा सामना 5 षटकांचा कसा कव्हर केला जाईल. चला 2 धावांची पॅनल्टी आता किती महत्वाची ही कळेल. सोहेल धार पवार आपण प्लीज व्यासपीठाशी संपर्क साधा. सोहेल धार पवार आपण व्यासपीठाशी संपर्क साधा. 3 बॉल 4 धावा 2ची पॅनल्टी नसती तर खर तर आपण पाहिला हा एक प्रश्न विचारला जाईल. थोडा स्पीड अप करा प्लीज. सामना ऑन आहे, कोणीही जिंकलेला नाहीये कोणीही हरलेला नाहीये या मॅच मध्ये. आपण पाहिलं दोन्ही संघ आता अगदी समतोल आहे. खर तर काल परवा आम्ही आजोलीच्या मैदानात एक स्पर्धा कव्हर केली. 6 मध्ये 11 करायच्या होत्या, पहिल्या 4 मध्ये वाळदोली संघाने केल्या 10, 2 मध्ये 10 केल्या, 4 मध्ये 1 झाली नव्हती. इथे फुल टॉस विजयी फटका आणि या स्पर्धेमध्ये हा 5वा सामना जिंकत पुढच्या फेरीमध्ये प्रवेश करतोय. जय माता दी दिगोडे हा संघ. वेलप्लेड बॉइज हार्ड लक टीम जासई स्मित अँड अनंत स्ट्रायकर्स सचिन स्मृती जासई टीम. आणि टॉस साठी बोलवा 2 कॅप्टन. 5 षटकांचा सामना करणं आता खरंतर एक तारेवरची कसरत राहील, कारण संधी प्रकाश आहे आणि अशा प्रकाशामध्ये 5 षटकांचा सामना आता आयोजक डिसिजन घेतील. या सामन्याचा सामनावीर